हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक. एसपीक अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण 10 ऑगस्ट 2022 मराठी 30 जो पेपर झाला होता, जे 5 बॅचचे जे पेपर झाले होते ते आपण पाहिले होते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण 12 ऑगस्ट 2022 रोजी जे 5 बॅचेस झाल्या होत्या त्या सर्व बॅचेसचे प्रोविजनल आन्सर की आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा. पहिल्या बॅचचा डॉसचा अर्थ काय आहे पा. डॉसचा अर्थ काय आहे तर डिस्क ऑपरेटिंग सिस्टीम. लक्षात असू द्या, आपल्याकडून ह्या ठिकाणी गपलत होऊ शकते. आपल्याला वाटतं की डाटा ऑपरेटिंग सिस्टीम नाही आहे, तर डॉसचा अर्थ आहे डिस्क ऑपरेटिंग सिस्टीम. पुढे जाऊया. इन ईमेलमध्ये अटॅचमेंट म्हणजे काय पा. अटॅचमेंट म्हणजे काय, ज्याला ऑडिओ फाईल जोडू शकतो, व्हिडिओ फाईल, PDF फाईल जोडणे म्हणजे काय होणे, अटॅचमेंट होय. म्हणजे ह्यापैकी सर्व पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर आहे. रजिस्टर हा एक नॉन इलेक्ट्रॉनिक पार्ट आहे. मित्रांनो, हे उदाहरण चूक आहे. रजिस्टर हा सुद्धा एक इलेक्ट्रॉनिक पार्ट आहे. CU म्हणजे काय होय, तर CU म्हणजे कंट्रोल युनिट होय. हे उदाहरण अगदी बरोबर आहे. कॉम्प्युटरच्या चौथ्या पिढीत काय होते तर पा, कॉम्प्युटरच्या चौथ्या पिढीत हे मायक्रो प्रोसेसर होते. MS Word मध्ये डॅश अलाइनमेंट्स आहेत पा. MS Word मध्ये एकूण 4 अलाइनमेंट्स आहेत. लक्षात असू द्या किती अलाइनमेंट्स आहेत, 4 अलाइनमेंट. त्यामध्ये लेफ्ट, सेंटर, राईट आणि जस्टिफाय ह्या अलाइनमेंट्स आहेत. मित्रांनो, त्याच्यामध्ये कंट्रोल प्लस आर म्हणलं का राईट, कंट्रोल प्लस एल म्हणलं का लेफ्ट, कंट्रोल प्लस ई म्हणलं का सेंटर आणि कंट्रोल प्लस जे म्हणलं तर जस्टिफाय. अशा MS Word मध्ये एकूण 4 अलाइनमेंट्स आहेत. नेक्स्ट क्वेश्चन पहा. कंट्रोल प्लस होमचा उपयोग फाइंड अँड रिप्लेससाठी होतो. हे विधारण चूक आहे. मित्रांनो, कंट्रोल प्लस होमचा उपयोग हा आपल्याला पेज, जर आपले 10, 20, 30 पेजेस असतील तर पहिल्या पेजवर, म्हणजे जिथून आपण स्टार्टिंग केली होती त्या पेजच्या फर्स्ट लाईनवर जाण्यासाठी कंट्रोल प्लस होम ह्या बटनाचा आपल्याला उपयोग होतो. ओपन हे ऑप्शन फाईल मेनूमध्ये आहे. हे विधान कसे आहे, हे विधान अगदी बरोबर आहे. MS Word मध्ये फाईल संबंधी डिटेल सेव्ह डॅश डॅश डायलॉग्स बॉक्समध्ये आपल्याला स्पेसिफाय करता येतं. तर पहा, या ठिकाणी सेव्ह ॲज 3 ऑप्शन दिलेले आहेत मित्रांनो. सेव्ह द फाईल ॲज, फाईल सेव्ह, सेव्ह ॲज. तर आपलं ऑप्शन काय, सेव्ह ॲज. मित्रांनो, ज्यावेळेस आपण सेव्ह ॲजमध्ये जातो त्यावेळेस फाईलचे नाव आणि त्याच्या खाली असे 2 कॉलम असतात. तर ह्या ठिकाणी आपण फाईलला पाहिजे ते नेम नाव देऊ शकतो. आणि ह्या खाली आपल्याला कोणत्या फॉर्मॅटमध्ये फाईल आवश्यक आहे, PDFमध्ये आहे, .bab मध्ये आहे, XXL, XLX मध्ये आहे. तर ज्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला फाईल आवश्यक आहे त्या ठिकाणी हे सेव्ह ॲज ऑप्शनमध्ये आपल्याला पाहण्यास मिळतात. पुढे जाऊया. प्रश्न 10 MS Word हे ॲप्लिकेशन कोणी डेव्हलप केलेले आहे. तर MS Word हे ॲप्लिकेशन मायक्रोसॉफ्ट ह्या कंपनीने डेव्हलप केलेले आहेत. आता ह्या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला फसवण्यासाठी ह्या ठिकाणी मायक्रोक्राफ्ट पण दिलेलं आहे आणि या ठिकाणी मायक्रोसॉफ्ट पण दिलेलं आहे. त्यामुळे प्रश्न वाचल्यानंतर प्रश्नाचे पर्यायसुद्धा काळजीपूर्वक वाचा. प्रश्न 11 MS Excel 2010 कोणत्या ग्रुपमध्ये टेक्स्ट बॉक्स पर्याय आहे. तर टेक्स्ट ग्रुपमध्ये टेक्स्ट बॉक्स हा पर्याय उपलब्ध आहे. मित्रांनो, आपण जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच जास्तीत जास्त व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला अवश्य भेट द्या. पुढे जाऊया. डाटा समराईज करण्यासाठी कशाचा वापर करतात किंवा काय वापरतात. बघा, पिव्हट टेबलचा वापर हा डाटा समराईज करण्यासाठी आपण करतो. एक्सेलमध्ये सिम्बॉल कमांड कोणत्या मेनूमध्ये आहे. तर एक्सेलमध्ये सिम्बॉल कमांड ही इन्सर्ट मेनूमध्ये आहे. MS Excel 2010 कोणते पर्याय फॉन्ट ग्रुपमध्ये उपलब्ध आहेत. पा, फॉन्ट ग्रुप होमच्या शेजारी फॉन्ट ग्रुप आहे. तर या फॉन्ट ग्रुपमध्ये बोल्ड, इटॅलिक, अंडरलाईन हे सर्व पर्याय काय आहेत, या फॉन्ट ग्रुपमध्ये उपलब्ध आहेत. मित्रांनो, कधीकधी परीक्षेला विचारला जातो की बोल्डसाठी आपण शॉर्ट फॉर्म काय वापरतो, Ctrl+B, इटॅलिकसाठी Ctrl+L, अंडरलाईनसाठी Ctrl+U, हे सुद्धा लक्षात असू द्या. MS Excel 2010 डॅश डॅश टॅब फॉर्म्युला बार लपवण्यासाठी वापरतात. तर पहा, जो व्ह्यू टॅब असतो या व्ह्यू टॅबच्या साह्याने आपला जो फॉर्म्युला बार आहे आपण तो काय करू शकतो, हाईड करू शकतो. पॉवर पॉईंटमध्ये डिफरंट व्ह्यूज हा ऑप्शन कोणत्या व्ह्यू टॅबमध्ये असतो. पहा, कोणता ऑप्शन आहे, डिफरंट व्ह्यू हा जो ऑप्शन आहे तो आपल्याला प्रेझेंटेशन ऑन व्ह्यूजमध्ये पाहण्यास मिळतो. पॉवर पॉईंटमध्ये पिक्चर विथ कॅप्शन हा कशाचा प्रकार आहे. पहा, लक्षात असू द्या, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. पिक्चर विथ कॅप्शन हा लेआउटचा प्रकार आहे. स्लाईडमध्ये कोणती कमांड आपल्याला फर्स्ट पेजच्या सुरुवातीला नेते. तर पहा, स्लाईडमध्ये होम ही कमांड आपल्याला फर्स्ट पेजला नेते आणि वर्डमध्ये कंट्रोल प्लस होम ही कमांड आपल्याला
आपण जिथून फाईल स्टार्ट केली त्या फाईलच्या फर्स्ट पेजवर नेते. नेक्स्ट क्वेश्चन पहा, स्लाइड ट्रान्झिशनला लागणारा वेळ कशामध्ये दाखविला जातो, तो पहा, तो सेकंडमध्ये हा वेळ आपल्याला दाखवला जातो. डॅश ऑफ यू पॉवर पॉईंटमध्ये उपलब्ध आहे, तर पहा नॉर्मल यू, नॉर्मल व्ह्यू हा पॉवर पॉईंटमध्ये उपलब्ध आहे, म्हणजे यालाच आपण असं म्हणू शकतो की हा डिफॉल्ट व्ह्यू आहे. आपल्याला जर टेक्स्ट मॅटर टेक्स्ट करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला नॉर्मल व्ह्यू हा आवश्यक असतो. पुढे जाऊया, इंटरनेट एक्सप्लोअर हे डॅश ही प्रकारचे सॉफ्टवेअर आहे, तर पहा इंटरनल एक्सप्लोअर हे वेब ब्राउझर ह्या प्रकारचे सॉफ्टवेअर आहे. ईमेलसोबत पाठवलेल्या फाईल्सला काय म्हणतात, पहा ईमेल ज्या ईमेलसोबत आपण ज्या फाईल पाठवतो त्याला अटॅचमेंट्स असे म्हणतात. डॅश हे विंडोज 7 डेस्कटॉपवर असते, तर पहा ह्या ठिकाणी 4 ऑप्शन दिलेले आहेत. तर मित्रांनो रिसायकल बिन हे विंडोज 7 डेस्कटॉपवर असते. डॅश ही ऑपरेटिंग सिस्टीम नाही आहे, ह्या ठिकाणी आपल्याला 4 पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी लिनक्स युनिक्स आणि मॅक ह्या सर्व ऑपरेटिंग सिस्टीम आहेत, तर जावा ही ऑपरेटिंग सिस्टीम नसून ही एक लँग्वेज आहे. फर्स्ट बॅचचा पहा लास्टचा क्वेश्चन, इंटरनेटचा वापर कॉलेजमध्ये कशासाठी करतात, या ठिकाणी 4 ऑप्शन दिलेले आहेत. तर मित्रांनो ऑनलाईन ॲडमिशनसाठी आपल्याला इंटरनेटचा उपयोग करता येतो. आता आपण सेकंड बॅचचा पेपर पाहूया. यातला पहिला प्रश्न होता DVD म्हणजे काय होय. तर मित्रांनो DVD म्हणजे काय, डिजिटल व्हर्सटाईल डिस्क हा DVDचा लॉंग फॉर्म आहे. गुगल क्रोम हा ब्राउझर गुगलने विकसित केला आहे, विधान अगदी बरोबर आहे. FDDचा फुल फॉर्म काय आहे, तर FDDचा फुल फॉर्म काय, फ्लॉपी डिस्क ड्राईव्ह, त्यालाच आपण पेनड्राईव्ह या नावाने सुद्धा संबोधतो. आणि जो फ्लॅश ड्राईव्ह आहे, सॉरी मित्रांनो फ्लॉपी डिस्क ड्राईव्हला आपण मेमरी कार्ड या नावाने संबोधतो, तर जो फ्लॅश ड्राईव्ह आहे त्याला आपण पेनड्राईव्ह ह्या नावाने सुद्धा ओळखतो. जगभरातील बिगेस्ट नेटवर्क कोणते, तर पहा जगभरातील बिगेस्ट नेटवर्क कोणते आहे, तर ते आहे इंटरनेट. Ctrl+A या कमांडचा उपयोग आपल्याला कशासाठी होतो, जर आपल्याला पूर्ण पॅसेज सिलेक्ट करायचा असेल, पॅरेग्राफ सिलेक्ट करायचा असेल, तर त्यासाठी आपण सिलेक्ट ऑल ह्या कमांडचा उपयोग करतो. Ctrl+Y ही शॉर्टकट की कोणत्या कमांडसाठी वापरतात, तर रिडो ह्या कमांडसाठी Ctrl+Y वापरतात. तर अंडो ह्या कमांडसाठी Ctrl+Z ह्या कीचा आपण उपयोग करतो. इन MS Word इन्सर्ट टॅबचा उपयोग करून पिक्चर आपण इन्सर्ट करू शकतो, हे विधान कसं आहे, हे विधान बरोबर आहे. डॅश ऑप्शनचा उपयोग करून न्यूजपेपरसारखे डॉक्युमेंट आपण तयार करू शकतो, तर कॉलम्स ह्या ऑप्शनचा उपयोग करून आपण न्यूजपेपरसारखे डॉक्युमेंट तयार करू शकतो. डॅश टॅबच्या साहाय्याने आपण पेज सेटिंग MS Word करू शकतो. पण आपल्याला काय करायचं आहे, पेज सेटिंग करायची आहे, तर पेज सेटिंग करण्यासाठी आपण पेज लेआउट ह्या ऑप्शनचा यूज करतो. नेक्स्ट क्वेश्चन पहा, प्रिंट प्रिव्ह्यू क्लोज करण्यासाठी आपणास कीबोर्डवरील काय प्रेस करावे लागते, पहा काय करायचं आपल्याला, प्रिंट प्रिव्ह्यू क्लोज करण्यासाठी आपल्याला एस्केप ह्या बटनाचा यूज करावा लागतो. MS Excel 2010 होम टॅबमधील पर्सन स्टाईल ॲप्लाय करण्यासाठी कोणता ग्रुप वापरता, बघा पर्सन स्टाईल जर आपल्याला ॲप्लाय करायचे असेल तर आपण नंबर ग्रुपचा यूज करतो. MS Excel 2010 कोणता टॅबमध्ये फिल्टर ऑप्शन असतो, पहा तो जो डाटा जो टॅब आहे ह्या डाटा टॅबमध्ये काय असतो, फिल्टर ऑप्शन असतो. DB हे फायनान्शियल पक्ष आहे, हे विधान अगदी बरोबर आहे. एक्सेलचा वापर कार्यालयामध्ये डाटा ॲनालिसिससाठी होत नाही, हे विधान चूक आहे. एक्सेलचा वापर हा आपण प्रामुख्याने डाटा ॲनालिसिससाठीच करतो. एकापेक्षा जास्त सिलेक्टेड सेल्सच्या ग्रुपना काय म्हणतात, तर पहा ज्यावेळेस आपण एकापेक्षा जास्त सेल सिलेक्ट करतो त्यावेळेस त्याला आपण सेल रेंज असं त्या ग्रुपला म्हणतो. पॉवरपॉईंटमधील झूम स्लायडर डॅश बारवर असतो, तर स्टेटस बारवर हा झूम स्लाईड बार असतो, याच्या साहाय्याने आपण आपली स्लाईड पाहिजे तेवढी झूम करू शकतो. एका व्ह्यूमधून दुसऱ्या व्ह्यूमध्ये मूव करण्यासाठी कोणत्या फंक्शनचा उपयोग होतो, पहा व्ह्यूमधून प्रेझेंटेशन ग्रुपच्या साहाय्याने आपण एका व्ह्यूमधून दुसऱ्या व्ह्यूमध्ये मूव करू शकतो. आपल्या पॉवरपॉईंट लोगोच्या खाली एक टॅब असतो, ज्याला काय म्हणलं जातं, पहा आपण जो पॉवरपॉईंटचा लोगो असतो त्याच्याखाली एक काय दिलेली असते, टॅब दिलेली असते, आणि त्या टॅबला फाईल या नावाने संबोधलं जातं. नेक्स्ट क्वेश्चन, करंट स्लाईड नंबर हा कोणत्या बारवर दिसतो, आपण कोणती स्लाईडमध्ये आहोत हे जर आपल्याला पाहायचं असेल तर त्या ठिकाणी आपण स्टेटस बारचा यूज करतो. डॅश असे अनेक ट्रान्झिशन्स MS पॉवरपॉईंटमध्ये उपलब्ध आहे, जे इफेक्ट्स आहेत ते कोणकोणते आहेत, तर शेअर्ड स्विच फ्लिप ह्या प्रकारचे इफेक्ट हे पॉवरपॉईंटमध्ये उपलब्ध आहेत. डिलीट केलेले ईमेल डॅशमधून परत मिळवले जाऊ शकतात, पहा आपण जे ईमेल डिलीट करतो ते ट्रॅश ह्या ऑप्शनच्या साहाय्याने आपण परत मिळवू शकतो.
ईमेल अकाउंटमध्ये असलेली इमेज डॅश डॅश या फोल्डरमध्ये दिसतात. पहा जे इनबॉक्स आहे ह्या इनबॉक्समध्ये आपल्याला आलेले ईमेल दिसतात. यू आर एल म्हणजे काय, म्हणजे हे काय आहे, तर यू आर एल हे काय आहे, वेब ॲड्रेस रिसोर्सेस आणि याचा लॉंग फॉर्म युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर. डॉट मॅट्रिक्स प्रिंटर हे डॅश डॅश म्हणूनही ओळखले जाते. पहा डॉट मॅट्रिक्स प्रिंटर आहे हे कॅरेक्टर प्रिंटर म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, प्रिंटरवर आपण स्पेशल असा व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओसुद्धा पहा आणि त्याची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देतो. इंटरनल मेमरी ही कॉम्प्युटरच्या डॅश डॅशमध्ये असते. तर पहा इंटरनल मेमरी ही कॉम्प्युटरच्या मदरबोर्डमध्ये असते. हा सेकंड बॅचचा लास्ट प्रश्न होता. आता आपण थर्ड बॅचचे आन्सर की पाहूया. तर ह्यामध्ये पहिला प्रश्न विचारण्यात आला होता www.yahoo.com हे कशाचे उदाहरण आहे. तर पहा हे जे उदाहरण आहे ते वेबसाईटचे उदाहरण आहे. डिलीट केलेला मेल कुठे स्टोअर होतो, तर आपल्याला माहिती आहे की ट्रॅश बॉक्समध्ये हा डिलीट केलेला ईमेल स्टोअर होतो. पुढे जाऊया. कीबोर्डवरील ॲरो कीजला काय म्हणतात, यापूर्वी हा प्रश्न विचारलेला होता. कीबोर्डवरील ॲरोज कीजला नेव्हिगेशन कीज असे म्हणतात. मित्रांनो, आपण कीबोर्डवरील ज्या कीज आहे ह्या कीजवरील एक सेपरेट असा व्हिडिओ ह्यापूर्वी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो अवश्य पहा. डॉट बी एम पी एक्सटेन्शन हे कोणत्या प्रोग्रॅमसाठी आहे, तर ते एम एस पेंटसाठी हे ऑप्शन आहे. सी आर टी म्हणजे काय होय, तर बघा सी आर टीचा लॉंग फॉर्म या ठिकाणी विचारलेला आहे, तर कॅथॉड रे ट्यूब. सी आर टी म्हणजे काय, कॅथॉड रे ट्यूब. डॅश डॅशला रिसाईज करता येत नाही, तर जो डायलॉग बॉक्स असतो ह्या डायलॉग बॉक्सला रिसाईज करता येत नाही. एम एस वर्डमध्ये तुमचा मजकूर इटॅलिक करण्यासाठी कशाचा वापर करतात, तर बघा ठिकाणी आपल्याला तीन शॉर्टकट कीज दिलेले आहे, तर कंट्रोल प्लस एलचा उपयोग हा आपण इटॅलिक मजकूर करण्यासाठी वापरतो, बोल्ड करण्यासाठी कंट्रोल प्लस बी आणि अंडरलाईन करण्यासाठी कंट्रोल प्लस यू. बाय डिफॉल्ट वर्डमधील पेज ओरिएंटेशन काय असते, ज्यावेळेस आपण एम एस वर्ड हे सॉफ्टवेअर ओपन करतो त्यावेळेस आपल्याला सुरुवातीला जो पेज त्या ठिकाणी डिफॉल्ट दिलेला असतो तो त्याचा जो शेप आहे तो पोर्ट्रेटमध्ये असतो. एम एस वर्डमध्ये शब्द लाल व्हेव अंडरलाईनने दर्शवतात, त्याला काय म्हणतात. ज्यावेळेस वर्डमध्ये असे शब्द हे लाल व्हेवने दाखवले जातात, याचा अर्थ काय होतो की आपण त्या ठिकाणी स्पेलिंग मिस्टेक केलेली आहे, म्हणजे याचं उत्तर आहे स्पेलिंग मिस्टेक. पेज नंबर ऑप्शन हा कोणत्या टॅबमध्ये असतो, तर इन्सर्ट टॅबमध्ये हा पेज नंबर ऑप्शन असतो. एम एस एक्सेलमध्ये डॅश डॅश या प्रकारची फाईल बनवता येते, तर पहा एम एस एक्सेलमध्ये आपल्याला वर्कबुक प्रकारची फाईल बनवता येते. एक्सेल 2010 कोणत्या ग्रुपमध्ये ऑटोसम हा पर्याय असतो, तर जो एडिटिंग ग्रुप असतो हा एडिटिंग ग्रुपमध्ये आपल्याला ऑटोसम हा पर्याय त्या ठिकाणी दिलेला असतो. पुढचा प्रश्न पाहूया. एम एस एक्सेलमध्ये डॅश डॅशची अलाइनमेंट आपण वापरू शकत नाही, तर पहा जे जस्टिफाय अलाइनमेंट आहे ते आपण एक्सेलमध्ये वापरू शकत नाही. लेफ्ट वापरू शकतो, राईट वापरू शकतो, सेंटर वापरू शकतो, पण जस्टिफाय यूज करू शकत नाही, ही आपण वर्डमध्ये यूज करतो. एम एस एक्सेल 2010 फॉर्म्युलाच्या सुरुवातीला कोणते साईन वापरतात, तर इक्वल साईन हे फॉर्म्युलाच्या सुरुवातीला वापरलं जातं. आणि मित्रांनो, ज्यावेळेस आपण फॉर्म्युला तयार करत असतो त्या फॉर्म्युल्यामध्ये स्पेस बारचा यूज केला जात नाही, लक्षात असू द्या. कशाचा, स्पेस बारचा यूज केला जात नाही, स्पेस हा फॉर्म्युल्यामध्ये सोडला जात नाही. एम एस एक्सेलमध्ये फॉर्म्युला ही प्रक्रिया डॅश डॅशसाठी वापरतात, तर जे मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन्स आहेत त्यासाठी आपण ह्या फॉर्म्युलाच्या प्रक्रियेचा उपयोग करतो. डॅश डॅश ट्रान्झिशन एम एस पॉवर पॉईंटमध्ये उपलब्ध आहेत, तर पहा या ठिकाणी जे तिन्ही ऑप्शन दिलेले आहेत हे तिन्ही ऑप्शन पॉवर पॉईंटमध्ये उपलब्ध आहेत. हॉनिकॉम, ग्लिटर अँड व्हॉर्टेक्स हे तिन्ही पर्याय या ठिकाणी अवेलेबल आहेत. डॅश डॅश व्ह्यू पॉवर पॉईंटमध्ये उपलब्ध नसतो. जो ड्रॉफ्ट व्ह्यू आहे हा पॉवर पॉईंटमध्ये उपलब्ध नसतो. नॉर्मल, नॉट पेज हे व्ह्यू पॉवर पॉईंटमध्ये अवेलेबल आहेत. पॉवर पॉईंटमध्ये डॅश डॅश टॅबमधून स्मार्ट आर्ट इन्सर्ट करता येते, तर बघा इलिस्ट्रेशन्स हा जो टॅब आहे ह्या टॅबमधून आपण स्मार्ट आर्ट इन्सर्ट करू शकतो. टेक्स्ट आणि नंबर्सने बनलेल्या डाटाला कोणत्या स्लाईडमध्ये दर्शवता येते, पहा ज्यावेळेस आपण स्लाईडमध्ये टेक्स्ट आणि नंबरचा एकत्र यूज करतो त्यासाठी आपण टेबल स्लाईडचा यूज करतो, आणि हे जे डाटा आहे हा टेबल स्लाईडमध्ये आपल्याला दर्शविता येतो. पॉवर पॉईंटमध्ये कोणत्या ग्रुपमध्ये टेक्स्ट शॅडो हा उपलब्ध असतो, पहा आपला जो आपण जो टाईप केलेला वर्ड आहे त्याला जर शॅडो द्यायचे असेल तर ते आपण फॉन्ट ह्या साह्याने काय करू शकतो, तो आपण आपल्या टेक्स्टला शॅडो देऊ शकतो.
ऑनलाईन माहिती शोधण्यासाठी डॅशडॅशचा उपयोग होतो पहा, या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत. त्यापैकी जे सोशल इंजिन आहे म्हणजे ते सर्च इंजिन, या सर्च इंजिनचा उपयोग आपल्याला ऑनलाईन माहिती शोधण्यासाठी होतो. ईमेलद्वारे व्हायरस येऊ शकत नाही, हे विधान चूक आहे मित्रांनो. ईमेलद्वारे सुद्धा व्हायरस येतो. .gif हा जो कॉम्प्रेस बिटमॅप फॉर्मॅट आहे त्यात किती रंग आहेत, तर त्याच्यामध्ये पहा 256 रंग आहेत. BPS म्हणजे काय, तर बिट पर सेकंड, लक्षात असू द्या. BPS म्हणजे बिट पर सेकंड हा त्याचा फुल फॉर्म आहे. आता थर्ड बॅचचा शेवटचा प्रश्न पाहूया. ऑफिस ऑटोमेशनमध्ये कॉम्प्युटर डॅशडॅशसाठी वापरतात, म्हणजे पहा या ठिकाणी चार ऑप्शन दिलेले आहेत. तर ज्यावेळेस आपण ऑफिसमध्ये कॉम्प्युटर वापरतो त्यामध्ये प्रामुख्याने लेटर रायटिंगसाठी वापरतो, रिपोर्ट रायटिंगसाठी वापरतो, ड्रॉइंगसाठी सुद्धा आपण ऑफिस ऑटोमेशनमध्ये कॉम्प्युटर हा वापरतो. आता आपण फोर्थ बॅचची प्रयोजन आन्सरकी पाहूया. पहिला प्रश्न पहा, इनपुट आणि आउटपुट डिव्हाइस हे एकच काम करतात, हे विधान कसं आहे? हे विधान अगदी बरोबर आहे का? नाही, हे विधान चूक आहे. कारण इनपुट डिव्हाइसचं काम वेगळं आणि आउटपुट डिव्हाइसचं काम हे वेगवेगळं, दोघांमध्ये डिफरन्स आहे. ए ते झेड अक्षरांना काय म्हणतात? तर ए ते झेड अक्षरांना अल्फा की ज्या नावाने संबोधलं जातं. स्टार्ट मेनू डेस्कटॉपवर कोठे कोणत्या बाजूत दिसतो पहा. आता जो स्टार्ट हा मेनू आहे तर आपल्याला डेस्कटॉपवर तो लेफ्ट बॉटमला दिसतो. लक्षात असू द्या कोठे दिसतो तो, लेफ्ट बॉटमला. URLचे सविस्तर रूप काय आहे? युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर. TB म्हणजे काय होय? तर TB म्हणजे टेराबाइट्स होय. हे विधान कसं आहे? अगदी बरोबर आहे. वर्डमध्ये लेफ्ट राईट सेंटर जस्टिफाय हे कशाचे प्रकार आहेत? तर हे अलाइनमेंटचे प्रकार आहेत. परीक्षेला आपणास असंही विचारलं जातं की खालीलपैकी कोणता हा अलाइनमेंटचा प्रकार नाही, त्यामुळे चारही अलाइनमेंट व त्याचे शॉर्टकट कीज हे आपण ह्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहे, तो व्हिडिओ अवश्य पहा. प्रिंट प्रिव्ह्यूज प्रिव्ह्यू क्लोज करण्यासाठी आपल्याला कोणती की दाबावी लागते? तर प्रिंट प्रिव्ह्यू जर क्लोज करायचं असेल तर आपल्याला एस्केप की प्रेस करावी लागते. खालीलपैकी कोणती लाईन स्पेसिंग ही अवैध आहे? तर पहा, सिंगल डबल ट्रिपल ह्या तीनही लाईन कशा आहेत? वैध आहेत. तर ह्यापैकी नाही, म्हणजे ह्या तिन्ही लाईन दिलेल्या वैध असल्यामुळे आपण पर्याय चार निवडले आहे. MS Word मध्ये कट ऑप्शन कोणत्या टॅबमध्ये उपलब्ध आहे? तर MS Word मध्ये कट ऑप्शन हा होम टॅबमध्ये उपलब्ध आहे. MS Word डॉक्युमेंटमध्ये डॅशडॅश हा डिफॉल्ट फॉन्ट वापरला जातो पहा. आपण जे MS Word डॉक्युमेंट ओपन करतो आणि टाईप करायला सुरुवात करतो तर त्या ठिकाणी कालब्री बॉडी हा जो फॉन्ट आहे तो ऑलरेडी त्या ठिकाणी डिफॉल्ट म्हणून आपल्याला दिलेला असतो. मग हा चेंज करण्यासाठी आपल्याला फॉन्ट ऑप्शनमध्ये जावे लागते. वर्कबुकमध्ये आणि काय असतात पहा. वर्कबुक हे वर्कशीटचं बनलेलं असतं. कशाचं बनलेलं असतं? वर्कशीटचं. म्हणजे वर्कबुकमध्ये अनेक काय असतात? वर्कशीट असतात. एक्सेलमध्ये हेडर व फुटर बदलण्यासाठी कोणत्या ऑप्शनमध्ये जावं लागतं? हेडर आणि फुटर बदलण्यासाठी आपल्याला इन्सर्ट ह्या ऑप्शनमध्ये जावं लागतं. MS Excel 2010 कोणता ग्रुप तुम्हाला इटॅलिक फॉर्मॅट करून देऊ शकतो? तर पहा, फॉन्ट ग्रुप. कारण आत्ताच आपण ह्यापूर्वी पाहिलं की कॅलिब्री बॉडी हा जो डिफॉल्ट फॉर्मॅट आहे, हा जो चेंज करायचा असेल तर आपल्याला कशामध्ये जावं लागतं? फॉन्ट ग्रुपमध्ये. आणि इटॅलिकसाठी आपण Ctrl+L चा यूज करतो, हेही लक्षात असू द्या. नेक्स्ट क्वेश्चन पहा. वर्कशीटमध्ये ॲक्च्युअल डाटा कशामध्ये एंटर करतात? तर पहा, वर्कशीटमध्ये ॲक्च्युअल डाटा हा सेल्समध्ये एंटर केला जातो. MS Excel 2010 कोणते पर्याय एडिटिंग ग्रुपमध्ये उपलब्ध आहेत? तर पहा, ऑटोसम, फिल, क्लिअर हे तीनही पर्याय आपल्याला एडिटिंग ग्रुपमध्ये पाहण्यास मिळतात. पुढे जाऊया. PowerPoint मध्ये फेडा कोणता इफेक्ट आहे? तर फेडा कोणता इफेक्ट आहे? तर हा ॲनिमेशन इफेक्ट आहे. ह्यापूर्वी ओपन केलेलं प्रेझेंटेशन आपण डायजेस्ट मेनूमधून ओपन करू शकतो, तर फाईल मेनूमधून ह्या आपण प्रेझेंटेशन ओपन करू शकतो. प्रेझेंटेशन फाईल आपण ह्या ठिकाणी ओपन करू शकतो. पुढचा प्रश्न पहा. इन्सर्टेड स्लाईडचे लेआउट चेंज करण्यासाठी कुठे क्लिक करावे? पहा, आता या ठिकाणी आपण त्यांनी 5 विचारलेला आहे की जर आपल्याला लेआउट चेंज करायचा असेल तर ह्या चार पर्यायपैकी कोणता पर्याय ह्या ठिकाणी आपल्याला उपयोगात येईल? तर पहा, 3 नंबरचा पर्याय बघा. कारण ज्यावेळेस आपल्याला लेआउट चेंज करायचं असेल तर सर्वप्रथम आपल्याला जावं लागतं होम टॅबमध्ये. होम टॅबमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणचा आपल्याला ऑप्शन निवडायचा आहे स्लाईड ग्रुप, आणि त्यानंतर आपल्याला स्लाईड ग्रुपमध्ये काय घ्यायचं आहे? लेआउट. कारण आपल्याला काय स्लाईडचं काय चेंज करायचं आहे? लेआउट. म्हणून आपण ग्रुप लेआउट हा ग्रुपमधील लेआउट हा ऑप्शन निवडणार. पुढे जाऊया. सर्व प्रेझेंटेशनला सेम लुक देण्यासाठी काय वापरतात? पहा, ज्यावेळेस आपण प्रेझेंटेशन तयार करतो आणि तेव्हा आपल्याला सर्व प्रेझेंटेशनला सर्व स्लाईडला एकच लुक द्यायचा आहे, मग ह्यासाठी आपल्याला टेम्पलेटचा यूज करावा लागतो. मग आपल्याला कोणता पर्याय? 4 नंबरचा इन्स्टॉल डिझाईन टेम्पलेटचा आपल्याला काय करावं लागेल? यूज करावं लागेल, जेणेकरून सर्व प्रेझेंटेशन हे सेम लुकमध्ये दिसतील. स्लाईड शो डॅशडॅश ॲप्लिकेशनमधून तयार करता येतो, PowerPoint ॲप्लिकेशनमधून. .PDF एक्सटेन्शन असणारी फाईल ही डॅशडॅश असते. पहा, आता ही जी फाईल आहे, आता सर्वप्रथम आपल्याला हा PDFचा लॉंग फॉर्म माहीत असला पाहिजे, कारण जर तो आपल्याला फुल फॉर्म माहीत असेल त्यानुसार आपल्याला ह्या प्रश्न उत्तर देता येईल. पहा, PDF म्हणजे पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट, आणि
ह्याच फॉर्मॅट फाईलचा डॉट पी डी एफ हा काय एक्सटेन्शन आहे. रिप्लाय बटनवर क्लिक करून आलेला ईमेलला आपण उत्तर पाठवलं जाऊ शकतं का? हे विधान कसं आहे? हे विधान शक्य आहे. इंटरनेट हे कशाचे जाळे आहे तर पहा, इंटरनेट हे इंटरकनेक्टेड नेटवर्क्सचे जाळे आहे. वॅन म्हणजे काय? आता बघा, या ठिकाणी खूप वेळा आपली चुकी होते. आपण वर्ल्ड एरिया नेटवर्क असे याला संबोधतो, पण वॅन म्हणजे काय? वाईड एरिया नेटवर्क, लक्षात असू द्या. कीबोर्डमध्ये डॅजची स्पेशल फंक्शन की आहे तर खाली चार पायऱ्या दिले, त्यापैकी F10 ही काय आहे? स्पेशल फंक्शन कीज. आता आपण फिफ्थ नंबर बॅचचा पेपर पाहूया, जो 12 ऑगस्ट 2022 आला होता, तो त्याची प्रोविजनल आन्सर की पाहूया. 1024 बाईट्स म्हणजे किती होय? पहा, यापूर्वीही मी ह्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला होता, तो एवढे अवश्य पहा, जेणेकरून तुमचा ह्या ठिकाणी मार्क जाणार नाही. पहा, 1024 बाईट म्हणजे काय होय? तर 1 KB. पहा, 1024 बाईट म्हणजे 1 KB होय. आता 1024 KB म्हणजे काय होय? तर 1 MB होय. आणि दुसरा प्रश्न पहा, 1024 MB म्हणजे 1 GB होय. पर्याय क्रमांक 2, आणि 1024 GB म्हणजे 1 TB होय, हे सुद्धा लक्षात असू द्या. म्हणजे 1024 बाईट्स म्हणजे काय? 1 KB, आणि 1024 MB म्हणजे किती? 1 GB. ईमेलसोबत पाठवल्या जाणाऱ्या फाईल्सला काय म्हणतात? तर ईमेलसोबत पाठवल्या जाणाऱ्या फाईल्सला अटॅचमेंट म्हणतात, आणि 25 MB आपण ही ईमेलमधून फाईल सेंड करू शकतो. आणि ईमेलसोबत आपण ऑडिओ, व्हिडिओ, PDF ह्या तीनही प्रकारच्या फाईल सेंड करू शकतो. ह्यावरही प्रश्न विचारला जाऊ शकतो. डॅश हे मायक्रो कॉम्प्युटरपेक्षा जलद असतात, लक्षात असू द्या. मिनी कॉम्प्युटर, कोणते? मिनी कॉम्प्युटर हे मायक्रो कॉम्प्युटरपेक्षा जलद असतात. परम हा डॅश प्रकारचा कॉम्प्युटर आहे. परम हा सुपर प्रकारचा कॉम्प्युटर आहे. वाईड फॉर्मॅटमध्ये डॉक्युमेंट क्रिएट करून डायजेस्टने बदलता येतो. पहा, आपण जो वाईड फॉर्मॅटमध्ये डॉक्युमेंट तयार केलेला आहे, जर त्याच्यामध्ये जर आपल्याला काही चेंजेस करायचे असेल तर त्यासाठी आपल्याला पेज ओरिएंटेशन ह्या ऑप्शनमध्ये जावं लागेल. MS Word 2010 किती प्रकारचे चेंज केस ऑप्शन्स उपलब्ध आहेत? तर 5 प्रकारचे चेंज केस ऑप्शन्स उपलब्ध आहेत. मित्रांनो, ह्याच प्रकारचे आणि हेच प्रश्न आपण आपल्या ह्या पूर्वींच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. ते व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, अवेलेबल आहेत, तेही पहा, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या परीक्षेमध्ये त्याचा उपयोग होईल. डॅश हे टाईप ऑफ ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर आहे. पहा, आता एकदम सोपा प्रश्न आहे. ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर, तर MS Word. आता जर तुम्ही ह्या ठिकाणी पाहिलं, हे जे काही सॉफ्टवेअरचे प्रकार आहेत, पण ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरचा प्रकार कोणता? याच्यामध्ये MS Word येईल, हे लक्षात असू द्या. डॅशचा उपयोग ॲक्टिव्ह विंडो रिफ्रेश करण्यासाठी होतो, तर F5 ही जी कीज आहे, या कीजचा आपल्याला जो विंडो आहे तो रिफ्रेश करण्यासाठी याचा उपयोग होतो. नेक्स्ट क्वेश्चन पहा, तुम्ही टेबलमधील टेक्स्टची दिशा बदलू शकतात का? हे विधान कसं आहे? हे विधान अगदी बरोबर आहे. सेल ॲड्रेस, सेल रेफरन्स हा कॉलम लेबल व रॉ नंबर यांचे कॉम्बिनेशन असतो, विधान बरोबर आहे. ज्यावेळेस आपण एक्सेलमध्ये काम करतो, ज्यावेळेस असे या ठिकाणी सेल दिलेली असते, तर पहा, सेलचा ॲड्रेस हा कसा दिलेला असतो? हा जो कॉलम आहे, हा कॉलम आणि ही जी रो आहे, या रो ज्या ठिकाणी दोघे एकमेकांना छेदतात, ज्या ठिकाणी जो बॉक्स तयार होतो त्याला आपण सेल म्हणतो. आणि कॉलम लेबल व रो नंबर हे यांचं कॉम्बिनेशन काय असतं? तो सेलचा रेफरन्स किंवा सेल ॲड्रेस असतो. टेक्स्ट ओरिएंटेशनचा वापर करून टेक्स्टला रोटेट करता येते, हे विधान अगदी बरोबर आहे. टेक्स्ट जर रोटेट करायचं असेल, टेक्स्ट ओरिएंटेशनचा आपल्याला त्यासाठी यूज करावा लागतो. वर्कशीटमधील प्रत्येक सेलला एक ॲड्रेस असाईन केलेला असतो, विधान अगदी बरोबर आहे. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की तो ॲड्रेस कसा क्रिएट होतो. तो एक्सेलमध्ये Ctrl+U कमांडचा वापर कशासाठी केला जातो? पहा, Ctrl+U हे अंडरलाईनसाठी केलं जातं, Ctrl+B बोल्डसाठी, आणि Ctrl+L हे इटॅलिकसाठी आपण त्याचा यूज करतो. MS Excel 2010 वर्कबुकचे डिफॉल्टचे फाईल नाव काय असते? तर Book 1, लक्षात असू द्या. एक्सेलमध्ये काय नाव असतं? Book 1. स्लाईडवर केलेली ॲक्शन अंडो करण्यासाठी आपण कोणत्या कीचा उपयोग करतो? तर पहा, अंडो करण्यासाठी आपण Ctrl+Z यूज करतो, आणि रिडो करण्यासाठी आपण Ctrl+Y यूज करतो. पॉवरपॉईंटमध्ये टायटल ओनली स्लाईड समाविष्ट करता येते, हे विधान अगदी बरोबर आहे. पॉवरपॉईंटमध्ये फ्लाय इन हा डॅशचा इफेक्ट आहे, आपण यापूर्वी पाहिलेला आहे की जो फेड आहे तो ॲनिमेशनचा इफेक्ट आहे. फ्लाय इन हा सुद्धा ॲनिमेशनचा इफेक्ट आहे, म्हणजे परीक्षेला ॲनिमेशन इफेक्टवर सुद्धा प्रश्नही विचारलेले आहेत. पॉवरपॉईंटमध्ये कमेंट कमांड डॅशेस टॅबमध्ये आहे,
पहा तो रिव्ह्यू टॅबमध्ये आपल्याला कमेंट कमांड ही पाहण्यास मिळते. पॉवर पॉईंटमध्ये लेआउट ऑप्शन डॅश डॅशमध्ये असतो, पहा कोणता त्याच प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे, पण आता हा पॉवर पॉईंटमध्ये विचारलेला आहे. तर स्लाईड स्लाईड ह्या ग्रुपमध्ये हा आपल्याला ऑप्शन अवेलेबल आहे. ईमेल संवाद साधण्यासाठी कमी गती असलेले माध्यम आहे, हे विधान चूक आहे. ईमेल सेंड आणि रिसिव्ह करण्यासाठी पैसे द्यावे लागतात, हे सुद्धा विधान चूक आहे. त्यासाठी कोणताही काय केला जातो चार्जेस घेतला जात नाही. ईमेल पाठवण्यासाठी तुमचा ईमेल ॲड्रेस असणं गरजेचं आहे, हे विधान कसं आहे अगदी बरोबर आहे. आउटलुक एक्सप्रेस हे ईमेल प्रोग्रॅम आहे, ज्याप्रमाणे आपण जीमेल जसा ईमेलचा प्रोग्रॅम आहे जीमेलचा प्रोग्रॅम आहे त्याचप्रमाणे मायक्रोसॉफ्टचा आउटलुक एक्सप्रेस हा सुद्धा एक ईमेल प्रोग्रॅम आहे आणि हे विधान कसं आहे बरोबर आहे. आजच्या व्हिडिओतला शेवटचा प्रश्न पाहूया. 25 MB अटॅचमेंट डॅश डॅशद्वारे पाठवले जाऊ शकते. मी ह्यापूर्वी आपणास व्हिडिओमध्ये हे सांगितलं होतं की जीमेलद्वारे 25 MB अटॅचमेंट आपण पाठवू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपण जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणास ह्या प्रकारचे आणखीन व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद.